नमस्कार, मी रीना ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। वाफोली विविध कार्यकारी सहकारी बँकेने यावर्षी दोन्ही विभागात संस्था पातळी व बँक पातळीवर 100% वसुली केली। या केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल जिल्हा बँकेच्या वतीने संस्थेचा सत्कार करून संस्थेला 25,000 रुपयांचे बक्षीस दिले। ठाण्यात जाऊन धर्मवीर आनंद दिघे साहेबांबद्दल संजय राऊत आणि त्यांचे मालक उद्धव ठाकरे मोठे बोल बोलत होते। मात्र धर्मवीर आनंद दिघे यांना मानसिक त्रास उद्धव ठाकरे यांनी दिला होता। बाळासाहेब आणि आनंद दिघे यांच्यात काड्या लावण्याचे काम उद्धव ठाकरे यांनी केले होते। दिघे साहेबांच्या मृत्यूची कथा जेव्हा लिहिली जाईल तेव्हा त्यात उद्धव ठाकरे यांचा रोल व्हिलनचा असेल अशी टीका भाजप नेते आमदार नितेश राणे यांनी केली। मोहरम शरीफच्या निमित्ताने अब बरखास्त सोशल कमिटी उंबरठेच्या वतीने घेण्यात आलेल्या मोफत आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय। 70 जणांनी या शिबिराचा लाभ घेतलाय। उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते तथा माजी जिल्हा परिषद सदस्य विकास कुडाळकर यांनी भाजपा नेते निलेश राणेंच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेतलाय। विकास कुडाळकर यांच्या भाजपा प्रवेशामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला फार मोठा धक्का बसलाय। देऊळवाडा सागरी महामार्ग येथे रविवारी सकाळी दुचाकी अपघात होऊन एक तरुण रस्त्याच्या बाजूला जखमी स्थितीत दिसून आला। मालवण कुडाळ भाजपा विधानसभा प्रमुख माजी खासदार निलेश राणे हे सकाळी मालवण येथून कुडाळच्या दिशेने जात असताना ते तात्काळ ताफा थांबवत मदत कार्यात सहभागी झाले। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।